नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या आगरी स्पाइस या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहेत ओल्या बोंबीलची भाजी। त्यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ, मसाला, हळद, हा लसूण घेतलेला आहे ठेचलेला, थोडीशी चिंच, कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसूण पाकळ्या, 5-6 मिरच्या आणि 1 टोमॅटो, बोंबील आणि गरम मसाला। हे आपल्याला पूर्ण वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये। चला तर आता गॅस चालू करून तेल टाकून घेऊया। तर आपला तेल आता तापलं आहे, त्यामध्ये आपण लसूण टाकून घेणार आहे। आणि लगेचच आपण थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहे। हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला। तर हे मी आता मंद गॅसवर 5 मिनिटांसाठी परतून घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण आता हळद टाकून घेणार आहे, पाव चमचा, आणि हा 1 चमचा आगरी मसाला आहे तोही टाकून घेणार आहे। हे चांगलं परतून झाल्यानंतर आपल्याला बोंबील टाकायचे आहेत। आणि हा चिंचेचा कोळी टाकायचा लगेच। त्यामध्ये आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे। आणि थोडंसं कोमट पाणी टाकायचं आपल्याला। आणि 5-6 मिनिटांसाठी उकळी घ्यायची आहे आपल्याला झाकण देऊन। तर आता आपली ही भाजी झालेली आहे। तर आपण आता गरम मसाला टाकून घेऊया। आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊयात। तर आता मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते। तर आता आपली ही बोंबीलची भाजी बनवून तयार आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।